आमच्या इकडचे वातावरण. व्हिडिओ शूटला जरा उशीरच झाला कारण आम्ही बाहेर गेलो होतो. त्यामुळे बघा ना, आयुष्यामध्ये खाऊन पिऊन मनाला जे वाटन ते खाऊन पिऊन सुखी राहा. कारण माणूस चालता बोलता कधीही काहीही होऊ शकतं. कालचीच एक गोष्ट बघा, ह्यांच्या मित्रांचे वडील असंच अटॅक आला अचानक. काहीही आजारी नव्हते, काहीही नव्हते. त्यांना अटॅक आला. त्यांची मिसेस बाहेर, ते बोलले मच्छी खायची आज मला, आणि मच्छी आणायला त्या बाहेर गेल्या आणि यांना आतमध्ये अटॅक येऊन डायरेक्ट एक्सपायर. आम्ही काल त्यांच्या इथे गेलेलो. त्यामुळे उशीर. म्हणून खाऊन पिऊन एन्जॉय करून सगळ्यांशी हसून खेळून छानपैकी राहा. मनामध्ये राग रुसवा कसलाही ठेवू नका. असेल मला तुझ्याबद्दल राग येते बोलून क्लिअर कट व्हा. ते मनात ठेवू नका. बोलून चालून हसून खेळून राहा. खाऊन पिऊन राहा. एन्जॉय करा. एन्जॉय लाईफ. माणूस कधी जाईल ना. तर आज मी बनवणार आहे टमाट्याची चटणी. हे बोलले की आज मला टमाट्याची चटणी खाण्याची खूप इच्छा झाली आहे, तर ती तू बनव. तर चला जाऊया आपण आपल्या किचनमध्ये आणि मस्तपैकी टमाट्याची चटणी चपाती बनवूया.
मस्तपैकी असा माझा स्वयंपाक झाल्याने मी पुरण बघा किती घाम आला. आमच्याकडे पाऊस आला की लाईट गेली. बघा ही चपाती बनवली मस्त आणि ही आपली टोमॅटोची चटणी. या सगळ्यांनी जेवायला. बाय. हे असं आहे आमच्या इकडचे वातावरण.